गेम्स आपल्या पारंपरिक जे खेळ आहेत त्याच्याविषयी मला थोडी आवड असल्यामुळे हा खेळ आपण आणावा गोव्यात असा विचार करून 2013मध्ये आम्ही या संघटनेची स्थापना केली आणि लगेचच आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये जाऊन या खेळाचा प्रसार केला। त्यामुळे बऱ्याच शाळांमध्ये म्हणजे पेडण्यापासून काणकोणपासून डिचोली तालुका, सत्तरी तालुका या सगळ्या तालुकामध्ये जाऊन आम्ही फोंडा तालुका पण या खेळाचा प्रसार सुरू केला। त्याच्यानंतर फेडरेशनची लोक येऊन त्यांनी पण इथे प्रशिक्षण दिलं। लगोरी गेम हा असा गेम आहे की आपल्याकडे रेकग्नाइज गेम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्या खेळाला किंवा त्या खेळाडूला किंवा त्या संघटनेला सुद्धा महत्त्व दिलं जात नाही। त्यामुळे ते एक फार मोठं चॅलेंज असतं। आता रिझल्ट त्याचं काही असू देत पण मुलांनी मेहनत केली आहे। ह्या पारंपरिक खेळाची सुरुवात आपण इथं करतोय, संघटनेची सुरुवात इथं करतोय। ह्या नवीन मुलांना ह्या आमच्या पारंपरिक खेळाचा पुन्हा एकदा उजाळा होऊ दे आणि ती मुलं खेळू देत असाच एक विचार होता त्यावेळी। त्यामुळे ती संघटना स्थापन झाली आणि 2013मध्ये संतोष गुरुवांनी आम्हाला सांगितलं की आपण स्पर्धा घेऊया। थोडंसं कठीण काम होतंच ते, कारण स्पर्धा घ्यायची म्हटल्यानंतर लाखो रुपयांचा निधी त्याच्यासाठी जमावा लागतो, त्याच्यासाठी स्पॉन्सर बघावे लागतात आणि जेव्हा एखादा गेम नवीन असतो तेव्हा हे सगळं मिळवणं फार कठीण असतं। पण तरीसुद्धा असं काही जर केलं नाही तर त्याचा प्रसार होणार नाही। या एका उद्देशाने आम्ही 2013मध्ये नॅशनल गेम्स घेतल्या, मडकईमध्ये घेतल्या आणि त्याच्यानंतर 10 वर्षे गेली, ठीक आहे। पण काही गोष्टी ज्या आपण काय म्हणतो ते तांत्रिक बाबी काही संघटनेच्या असतात त्याच्यामुळे थोडासा खेळ तो मागे पडला असं म्हणता येईल आपल्याला। लगोरीचं फ्युचर हे उज्ज्वलच आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही। कारण आता संघटनेचे पदाधिकारी ज्याप्रमाणे वावर करत आहेत, आमच्या शुभदा मॅडम ज्या प्रेसिडेंट आहेत यांनी खूप अथक प्रयत्न केले असं म्हणायला हरकत नाही की ही गेम आम्ही सगळ्यांपर्यंत पोचवू शकतो आणि जास्तीत जास्त स्पर्धक किंवा जास्तीत जास्त शाळेतली मुलं या खेळाकडे बघतील आता किंवा त्या खेळात सहभागी होतील।